त्यांच्याकडे द्रोण ते आता पण माडा बिडावर राहून बघतले. कोणाकडे? वांढरांकडे. अरे व झाडावर ना बघतच बाबा काय काय आता. पण त्याला कळता तू ना हे वांडर राखतो. होय हे बघ मोठा झाड गमला मोठा त्या झाडावर वांडर हा तू हे राखतोस ना त्यांना पिटाळी चित्तावर पिटाळी नेलस ना आणि पुन्हा हैना येईल आणि तू हैना खाली सगळं जाऊ गेलं आपल्या घरात जाऊ ताबडतोब पाठी येणार खायला तू कटेळीच असतात ते बरोबर त्यांना कळत असता काही गेले माणूस. नमस्कार मित्रांनो. तर आता मी आणि बाबू आम्ही चाललो आहोत भुईमुग जे संध्याकाळी म्हणजे दुपारी आपल्याला काढायचं आहेत तिथे पाणी मारायला चाललो. तर आता बाबू गेला आहे पाईप वगैरे आणायला आणि आता त्यानंतर आपण जाणार आहोत सड्यावर. काल जे शूट केलेलं ते अर्ध सगळं डिलीट झालं त्यामुळे परत जायचं आहे. आणि इकडे मंगे दादा काय करतं रे? काय माग वडतो? कायची भाजी लावणार? मुळा मोहरी आणि लाल भाजी. तीन भाजी आहे. मग आता आजच पेरणार? झाला रे. चल चल. माहित नाही आता कधी. आता पेरणार? होय. ही बाबूने लावलेली भाजी बऱ्यापैकी वर आली आहे 3-4 दिवसातच. बाय बाय. चिंगम घे. चिंगम वाटतात खया. हे दे. मग झालं जास्ती खाऊ नको. चल तू बघ तू बघ खया. काय रे तो बघ कसं करता. कया तो काय गेलो वर. आता दिसाचो नाही तो. चल. पाण्यात आता केव्हा धरलो. मापत थंड आहे. केव्हा लागो ते पाणी लावतात ते बापच रस्ता यायचं नाही. ही घरा कोणाची रे? नवीन झाली. पुढे लावू पडतो. ह्याच्यातलं पाणी जाणार मोटर. नानांनी चालू पण केलं नाही काढू. तो कळतं कसा या? हो खाली भुईमुग झालेलो कळतं कसा? हो का कसा वरना कसा कळता? हो का काळपोशी मोठी लिहिलं हे तर झाडांवरून कसं कळतं खाली तयार झालो की नाही? तो झाले 3 महिने झाले. 3 महिन्यांवर. ह्यो लवकर होता. रक्षाबंधनच्या आधी घातला. हे एका कोपऱ्यांना किती शेंग येतात? एक गोणी येता? 1.5 गोणी. ह्याचं गोर कसो हा? वांढराने खाल्यान नाही म्हणून हे वेगळी यायचं. ही लालवाली या. हो रे. बंद करून येऊ एवढं कुपू या पटकन मारलं तेवढं. हा आता खरं तर आम्ही आलेलो भुईमुगाला पाणी घालायला, पण
आता पाणी घालून ते दुपारपर्यंत सुकून जाणार, मग परत पाणी घालायला लागणार. म्हणून आता जेवढा जमेल तेवढा भुईमुग काढतोय. वेलींसारखी वाढतात रे ही. हा जरा यो वेगळं पावसात त्याची वेली होतात जास्त. मूळ बघायचं आणि कुपळाची लांब बघितया तो. हम्म. आम्ही एकदा केला ते एवढी उंची एवढी झाली. काय बोलतो? हां मग लवकर घालूक नको. 3 महिन्याच्या आधीच काढूचं लागतं. 3 महिने जास्त ठेवलं तर शेंग मोठी नाही होत. काय शेंग मोठी होत नाही. रुजता. परत रुजता. हा हाय लबारी. अरे पाऊसच जाई नाही नांगरून 4-5 किती वेळा झाले नांगरून. मग अरे सुकाचं नाही जमिनी. ते का असे दिले खाली रवले येतात ते सगळे ते. हे फोकात परत रवली जमिनी खाली रवत नाहीत ते. काहीतरी रवली तर एकाच दिवशी रवली नाही तर नाही जाऊन जायचं. वांडर येत नाही होय. मग वांडर हे कुपळून काढतात. उकळून काढून सोलून खाणार. सोलून माणसं कशी पुरवतात. भारी आहेत वांडर. त्यांच्याकडे द्रोण ते आता कोणा माडा बिडावर राहून बघतो. कोणाकडे? वांडरांकडे. अरे झाडावर ना बघतोच बाबा काय आता. पण त्याला कळता हे भुईमुगाच्या खाली भुईमुगच होत. तू ना हय वांडर राखतो. होय हे बघ हय मोठा झाड गमला मोठा त्या झाडावर वांडर हा तू हे राखतोस ना त्यांना पिटाळी नेलस ना आणि पुन्हा हैना येईल आणि तू हैना खाली सगळं जाऊ गेलं आपल्या घरात जाऊ ताबडतोब पाठी येणार हैना तू कटेळीच असतात ते बरोबर. त्यांना कळत असता काय गेले माणूस. मग ते वर कल आपण गेलेला होते कोंडम्यात तकडे किती भुईमुगाची शेती होती. मग राखणं ठेवतो लागतं. काय लोक राखतात सड्यावर तेवढे नसतात रे. हे आडीतल्याने खाली जास्त गावदळीत येतात जास्त. आता आमचं थोडंफार काढून झालं आहे भुईमुग. बघ होती पांढरी झाकून जायची. आता बाकी एकच दिला. आता बाकीचं ते उरलेलं आम्ही दुपारी जेवण येऊन पूर्ण करणार. पांढऱ्या शेंगे झाडी बघितली होती. शेंगे बघितली हे मध्ये जे तुम्हाला मोकळं दिसतंय सगळे काय पेरलेला रे? पांढरं होतं भुईमुग. हा भुईमुग पेरलेला होता. रुजलो नाही ना तो. मोज शेंगे किती आहेत ते? जास्ती आहेत. 20-25 आहेत. राहतात तशी.